मित्रांनो, जय जवान जय किसान. मी एक शेतकरी नागेश गंगावणे. नेमकंच आपल्याला एसटी साहेबांची परवानगी भेटली. तर उद्या आहे 13 फेब्रुवारी. तर सकाळी 7 वाजतापासून तर 9 वाजे लोक या दरम्यान आपली खिचडी ही कवायत मैदान वाशिम इथं लांबलांबून पोरं आले भरती मारायसाठी, बाहेर जिल्ह्यातले आणि आमच्या जिल्ह्यातले बी. तर यायच्यासाठी आपण 50 ते 60 किलो खिचडी घेऊन यायला लागलो. खिचडी एकदम साधी राहील, म्हणजे तुम्हाला जास्त मसाले नाही, जास्त तेलकट नाही. मूग डाळ खिचडी करून आणतो मस्त एक नंबर अशी खतरनाक. ती खाली तुम्हाला लगे असं अवसानाला पाहिजे. तर याच्यात मी माफी मागतो की एवढ्या पोरायला आपली खिचडी पुरणार नाही. तरी एक आपला छोटासा प्रयत्न आहे. आणि जे मी करतो असंच तुम्ही पण तुमच्या जिल्ह्यात करा किंवा याच्यात बी कोणाला सामील व्हायचं असेल सामील व्हा. कारण पोरे लांबून येतात, भरती मारणाऱ्या पोराचे लय गेले होत असतात. याच्यात आपण एक मदतीचा हात म्हणून संकल्पना उभी केली. धन्यवाद.